सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। नमस्कार. फेब्रुवारी महिन्याच्या मासिक सभेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपल्या मंडळाच्या अध्यक्षा माननीय श्यामलाताई शेंडे, उपाध्यक्षा माननीय शोभनाताई तीर्थळी आणि आजच्या प्रमुख वक्त्या पूनमताई गांधी, आपण सर्व शुभंकर आणि शुभार्थी या सगळ्यांचं मी या सभेमध्ये स्वागत करते आहे. आधी आपण पूनमताईंचा परिचय करून देऊयात. शालेय जीवनामध्ये उच्च गुणवत्ता प्राप्त करून त्यांनी फिजिओथेरपी मधली बॅचलर डिग्री संचेती इन्स्टिट्यूट मधून घेतली आणि मास्टर्स डिग्री मणिपाल येथील इन्स्टिट्यूट मधून घेतलेली आहे. या सर्व शैक्षणिक प्रवासात त्यांनी अनेक शोध निबंध, वर्कशॉप्स, सेमिनार्स, कॉन्फरन्सेस यात भाग घेऊन नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. पण मला आज या पलीकडच्या क्लिनिक मधल्या पूनमताईंची आपणा सर्वांना ओळख करून द्यायला जास्त आवडेल. मॅडमची स्पेशालिटी म्हणजे त्या वेळेबाबत अगदी काटेकोर नियोजन हा त्यांचा महत्वाचा गुण आहे. प्रत्येक पेशंटची त्या अगदी वास्तविकपणे काळजी घेतात. त्यामुळेच की काय, अगदी चालता न येणारे पेशंटही चालत घरी जातात. याचा अनुभव मी स्वतः घेतला आहे. पेशंटकडे एखादा व्यवसाय म्हणून न बघता एक मूर्त म्हणून त्या बघतात, इतकी त्यांची व्यवसायाप्रती निष्ठा आहे. याशिवाय आणखीन असं की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ते अतिशय जागरूक सदस्य आहेत. मासिक सभेमध्येही त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता पेशंटच्या हिताचा सल्ला त्या देतात. त्यांच्या ज्ञानाचा आपण गेली कित्येक वर्ष लाभ घेत आहोत. आता अधिक वेळ न दवडता आपण सर्वजण ज्यासाठी उत्सुक आहोत त्या पूनमताईंचे विचार आपण ऐकूयात. नाहीतर नमनाला घडावर तेल अशी स्थिती व्हायची, नाही का? पूनमताई बोलताय ना? हॅलो. हॅलो. हा, थँक्यू एवढं जास्त वर्णन केल्यामुळे. पण मी थोडं इंग्लिश मध्ये बोलले तर चालेल का सगळ्यांना? ऍक्च्युली माझं मराठी जरासं नॉट व्हेरी गुड म्हणायला हरकत नाही. चांगलं आहे. सो एनिवे, मी स्क्रीन शेअर करतेय म्हणजे आपण आपल्या टॉपिक कडे वळूया आणि वी विल स्टार्ट डिस्कसिंग अबाउट इट. मधून मराठी बोला, मराठी बोला आणि टेक्निकल वर्ड सगळे वगैरे तुमचे इंग्लिश वापरले तरी चालेल. काही लोकांना जरा इंग्लिश हे आहे आणि तुमचं छान आहे, मराठी छान आहे तुमचं. हा नाही, मी सगळे वर्ड्स मराठीमध्ये ट्राय करते, पण मी इंग्लिश पण मध्ये मध्ये बोलत राहील. काही असं वाटलं की काही हरकत नाही तर प्लीज लेट मी नो. माझं नाव पूनम गांधी आहे. मी एक फिजिकल थेरपिस्ट आहे आणि माझ्या क्लिनिकचं नाव प्रिसिजन फिजिओथेरपी क्लिनिक आहे, जे पुण्यात आहे. मी एक न्यूरोफिजिओथेरपिस्ट आणि पेल्विक फ्लोर थेरपिस्ट म्हणून काम करते आणि माझा आजचा विषय आहे इम्प्रूव्हिंग क्वालिटी ऑफ लाईफ ऑफ केअरगिव्हर्स विथ पार्किन्सन. आता हा जो क्षेत्र आहे तो फिजिकल थेरपिस्ट आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट हे दोघंही या क्षेत्रात जास्त काम करत नाही किंवा जास्त पोहोचलेले नाही आहेत, कमी काम करतात, परंतु काम करू शकतात. म्हणजे वी कॅन इंटरफिअर आणि वी कॅन प्रोव्हाइड सपोर्ट आपण टू द केअरगिव्हर्स, स्पेसिफिकली ऑफ द केअरगिव्हर्स ऑफ द पेशंट्स हॅव्हिंग क्रॉनिक इलनेसेस लाईक पार्किन्सन्स डिझीज. आणि ह्या लोकसंख्येपर्यंत पोहोचण्याची एक लाईक कार्यक्रम विकसित करू शकतो.
क्रॉनिक इलनेसेस म्हणजे जुनाट आजार जे म्हणतात त्याची काळजी घेणाऱ्यांना मदत करण्याची मोठी गरज आहे. काळजीवाहू नेहमी म्हणतात की त्यांना वैद्यकीय क्षेत्रातून अधिक समर्थन आणि शिक्षणाची आवश्यकता आहे. जस्ट अ मिनिट हा शिक्षणाची आवश्यकता आहे आणि अधिक शिक्षण आणि अस्थानाची आवश्यकता आहे. सो बेसिकली मला असं म्हणायचं आहे की देर इज अ रिसर्च वेर वी हॅव सीन दॅट देर इज अ टू सपोर्ट द केअरगिव्हर्स ऑफ क्रॉनिक डिझीजेस. सो आपण त्या विषयाकडे जाण्यापूर्वी थोडंसं व्हॉट इज फिजिओथेरपी अँड व्हॉट इज ऑक्युपेशनल थेरपी अँड इट्स रोल इन केअर फॉर केअर पार्टनर्स ह्याबद्दल थोडंसं बोलूया आपण. आणि मग नंतर विल बी टॉकिंग अबाउट म्हणजे आपण केअरगिव्हर बर्नआउट अँड फटीग ह्याबद्दल बोलणार आहे आणि व्हॉट आर द करंट बेस्ट प्रॅक्टिसेस ऑन प्रिव्हेंटिंग दिस केअरगिव्हर बर्नआउट आणि केअरगिव्हर फटीग ह्याबद्दल बोलणार आहे. मग आपण थोडासा एक क्रॅश कोर्स ऑन स्मॉल टेक्निक्स दॅट वी हॅव लर्न टू हेल्प द केअरगिव्हर्स ह्याबद्दल बोलणार आहे. सो व्हॉट इज फिजिकल थेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी म्हणजे व्हॉट डज इट कम्प्राइज ऑफ? देर आर 5 डोमेन्स दाखवले आहेत. फिजिओथेरपिस्ट आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट दोन्ही या 5 डोमेन्स मध्ये काम करतात. पहिलं म्हणजे ऍक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग. आता इट हेल्प म्हणजे फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट हेल्प्स इंडिव्हिज्युअल्स अचीव्ह अ प्रोडक्टिव्ह इंडिपेंडेंट अँड सॅटिस्फाईंग लाईफ म्हणजे स्वातंत्र्य उत्पादनक्षम आणि समाधानी जीवन प्राप्त करण्यासाठी आम्ही कौशल्यांमध्ये म्हणजे प्रभुत्व मिळवण्यासाठी या कौशल्यांमध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी व्यक्तींसोबत कामं करतो. आम्ही व्यक्तींसोबत म्हणजे पेशंट सोबत त्यांच्या व्यवसाय संबंधित कौशल्य साध्य करण्यासाठी काम करतो जे शारीरिक आघात आणि आजारामुळे विस्कळीत झाले असतात. So we try to build clients' confidence in achieving these occupations which are disrupted by their illness or by trauma. Intimately we are working with occupational therapists. So physiotherapists work intimately with occupational therapists and speech therapists and really everyone in the medical field to achieve this. So we also work हे जे 5-6 डोमेन्स दाखवले त्याच्याबद्दल आपण ऍक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग बद्दल बोललोय. मग ऍक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग रेंज ऑफ मोशन strength exercises are basically bread and butter of the physiotherapist and we really focus on getting them helping the people getting them dressed, brushing teeth, going to the toilet आणि हे फक्त आम्ही पेशंट्सला शिकवण्याचा प्रयत्न करतो. बट इट इज इम्पॉर्टंट की आम्ही केअरगिव्हर्सला पण ह्याची ट्रेनिंग द्यावी कारण दे विल हेल्प द पेशंट गेटिंग इंडिपेंडेंट किंवा त्यांना मदत करण्यासाठी हे खूप उपयोगी पडतं. We also work on our clients for rest and sleep participation. म्हणजे आम्ही रुग्णांच्या विश्रांती आणि झोपेवरही काम करतो. We also work with students of all grades, म्हणजे students of physiotherapy and occupational therapy to help them in participation achieve the client's goals. So आम्ही विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या शिक्षणावर काम करतो आणि रुग्णांना त्यांचे ध्येय साध्य करण्यात मदत करण्यासाठी त्यांना शिकवतो. आम्ही रुग्णांच्या सामाजिक सहभाग व्हावा ह्यावरही काम करतो. सो वी ऑल्सो वर्क ऑन सोशल पार्टिसिपेशन विथ आवर क्लायंट्स. आणि लास्ट म्हणजे वी ऑल्सो वर्क विथ द क्लायंट्स इन अचिव्हिंग प्ले, लीजर, ऑक्युपेशन्स विच आर रिअली मिनिंगफुल टू देम. सो आम्ही रुग्णांना खेळ आणि विश्रांतीच्या क्रियाकलापांमध्ये गुंतवून ठेवण्याचे काम करतो. आता हू आर केअरगिव्हर्स? सो केअरगिव्हर्स बेसिकली आर द पीपल हू आर working with the clients किंवा पेशंट्स टू अचीव देअर डेली टास्क. तो काळजीवाहू रुग्णांना त्यांची मूलभूत कार्ये पार पडण्यासाठी रोग असलेल्या व्यक्तींना ते साध्य करण्यास मदत करतात. सो अनेक लाखो लोक इंडियामध्ये 50 वर्षापेक्षा जास्त वयांच्या लोकांची काळजी घेतात
आणि त्यापैकी अर्ध्या लोकांना न्यूरोडिजेनरेटिव्ह विकार आहेत, म्हणजे त्यातलं एक म्हणजे पार्किन्सन्स डिझीज. काळजी घेणे काळजी घेणे किंवा काळजी घेणे हे औपचारिक पगाराच्या पद्धतीने केले जाऊ शकते किंवा अनौपचारिक पद्धतीने मित्र, कुटुंब किंवा प्रिय व्यक्तीद्वारे केले जाऊ शकते. So caregiving can be done in a formal paid way, or it can be done informally by the family or friends or the loved ones of the client. So for the people who are providing informal caregiving to the clients kiwa patients, most of them have not received formal caregiving training or support. सो केअरगिव्हिंग मध्ये असलेल्या बऱ्याच लोकांना केअरगिव्हिंगचे औपचारिक प्रशिक्षण मिळालेले नाही. जसे कपडे घालणे, पेशंटला कपडे घालायला मदत करणे, अंघोळ करायला मदत करणे, शौचालय जायला मदत करणे, दैनंदिन जीवनातील क्रियाकलाप करायला मदत करणे. सो we as physiotherapists can step in and provide the transitional care, giving training to these caregivers. So it is basically like when you are getting into orientation, once you have joined a new job, तुम्ही नवीन जॉब जॉईन केला की पहिला दिवस कसा ओरिएंटेशनचा असतो, ट्रान्झिशन इनटू अ न्यू जॉबचा असतो, किंवा when you join a new school, so getting oriented to the new school, it is something like that. Even when you are transitioning into motherhood, you take a class on motherhood sometimes, or you get support through books. So something like that can be provided for caregivers. त्यामुळे काळजी घेणाऱ्यांना अधिक प्रशिक्षण, शिक्षण आणि समर्थनांची गरज असते, आणि ती आम्ही कमी करू शकतो बाय गिव्हिंग देम ट्रेनिंग. आणि यामुळे त्यांच्या जीवनाचा दर्जा म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ आणि आरोग्य सुधारण्यासाठी आम्ही त्यांना मदत करू शकतो. So this is basically what is caregivers and how we can enter into caregiving by helping them out with certain activities जे मी आता मेन्शन केले. जे मी ऑलरेडी मेन्शन केले की फिजिओथेरपी आणि केअर पार्टनर्स मध्ये कशामध्ये एज्युकेशन आणि ट्रेनिंग आपण देऊ शकतो. आता नेक्स्ट इज इन द लास्ट आपण आता थोडं केअरगिव्हर बर्नआउट आणि फटीग जो मेन प्रॉब्लेम असतो आफ्टर हॅव्हिंग अ पर्सन विथ क्रॉनिक इलनेस, वी विल टॉक अबाउट दॅट. In the last 25 years, PD is the only neurological disorder whose burden as measured by disabilities, deaths and numbers affected has all increased even after adjusting for age. आणि त्यामुळे a patient's caregiver has higher burden of care and has increased financial strain, and the caregiver is more likely to get depressed than the same person having no illness in the family. So because of this chronic illness, ह्या तिन्ही गोष्टींवर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे केअरगिव्हर बर्नआउट आणि फटीग येतो. आता मी काही स्टडीज कोट केले ज्याच्यात देर हॅज बीन सम रिसर्च, काही रिसर्च केलाय वेर देर इज कंटिन्यूड नीड टू डेव्हलप ऑक्युपेशनल थेरपी इंटरव्हेन्शन्स दॅट सपोर्ट पार्टिसिपेशन इन केअरगिव्हिंग रोल फॉर केअरगिव्हर्स ऑफ पीपल विथ पीडी. आणि हे आता नवीनच झालेलं आहे 2021 मध्ये. आणि त्याच्या पहिले 2019 मध्ये एक रिसर्च झाला होता की इनफ ऍक्सेस नाहीये किंवा इनएक्सपेन्सिव्ह ट्रेनिंग ऑफ द केअरगिव्हर्स किंवा वेलनेस प्रोग्राम किंवा केअरगिव्हर बर्नआउट कमी करण्यासाठी प्रोग्राम्स ऑफ पीपल्स विथ पार्किन्सन्स डिझीज हे खूप कमी आहे. सो त्याचे प्रोग्राम्स डेव्हलप करण्याची नीड खूप आहे. दीज आर जस्ट 2 स्टडीज विच आय हॅव कोटेड. आता वी विल मूव्ह ऑन टू करंट बेस्ट प्रॅक्टिसेस. त्याच्या पहिले आय वुड लाईक टू टॉक अबाउट थोडंसं की ह्या समस्येसाठी ह्या मंडळाने भरपूर हस्तक्षेप सुरू ऑलरेडी केला आहे. म्हणजे मला वाटतं की ह्या मंडळाने जे केअर पार्टनर सपोर्ट ग्रुप आधीच विकसित केला आहे तो खरोखरच आवश्यक आहे, आणि म्हणून हा एक उत्तम उपक्रम आहे. कोणतेही समर्थन आवश्यक आहे ते जाणून घेण्यासाठी दर आठवड्यात ह्या मंडळात एक सर्वे केला जाऊ शकतो आणि त्याप्रमाणे कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. जसे दर वीक मध्ये पहिले 10 मिनिटं either a medical professional किंवा paramedical professional can give
एज्युकेशन किंवा शिक्षण आणि प्रशिक्षण केअरगिव्हर्सला देऊ शकतात किंवा केअरटेकर्सला आणि इवन द पेशंट्स यांना देऊ शकतात. आणि पुढील 20 मिनिट दे कॅन टॉक बिटवीन देमसेल्फ. तर केअरगिव्हर्स एकमेकांशी बोलू शकतात, एकमेकांना समर्थन देऊ शकतात. दे कॅन सोशलाइज मोर, दे कॅन बिकम मोर माइंडफुल आणि त्या आठवड्यात जे आवश्यक आहे ते करू शकतात. आणि मग त्याच्यानंतर त्याच्याबद्दल डिस्कशन आणि त्याच्यातनं म्हणजे पुढच्या वीकमध्ये आपण कुठल्या टॉपिकवर एज्युकेशन हवं हे डिस्कशन करू शकतो. सो हे फक्त एक सर्वे फॉर्म केला तर यू गेट अन आयडिया. आजकाल तर वोट पोल्स असतात ऑन व्हॉट्सॲप, त्याप्रमाणे पण आपण पोल्स करू शकतो की पेशंटला किंवा केअरगिव्हर्सला कुठल्या विषयावर किंवा ट्रेनिंग हवी आहे किंवा कुठल्या विषयावर त्यांना एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन हवी आहे. त्याप्रमाणे आपण पुढच्या वीकमध्ये एक दिवस ठरवून एक 10 ते 20 मिनिटं त्याच्याबद्दल डिस्कशन किंवा त्याच्याबद्दल मोर सपोर्ट देऊ शकतो. दिस कॅन बी वन ऑफ द थिंग्स दॅट कॅन बी ऍडेड. आता वी टॉक अबाउट द करंट बेस्ट प्रॅक्टिसेस इन केअर गिव्हिंग. हे एक्झॅक्टली पार्किन्सन्सवर नाहीये, पण एक असा रिसर्च होता ज्याच्यात stroke education was given to the caregivers of stroke patients. So in that 6 गोष्टी त्यांनी इन्क्लूड केल्या होत्या रिसर्चर्सनी. स्ट्रोक केअरगिव्हर्सला त्यांनी इन्फॉर्मेशन दिली स्ट्रोक बद्दल. मग ट्रेनिंग दिली होती फॉर पेशंट ट्रान्सफर्स म्हणा किंवा घरी कसं वागायचंय, घरी बेड ट्रान्सफर्स कसे करायचे. द रिसर्चर्स ऑल्सो गिव्ह कोपिंग स्ट्रॅटेजीज टू द केअरगिव्हर्स. त्यांनी भरपूर सपोर्ट प्रोव्हाइड केला केअरगिव्हर्सला, काउन्सिलिंग केली आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक्स शिकवल्या. आणि ह्या रिसर्चमध्ये हे सगळं आय थिंक ओव्हर द पिरियड ऑफ 8-9 वीक्स they found that it led to improvements in psychological and social support outcomes for the caregivers. So these are the current best practices or one of the research that I have quoted. हे स्ट्रोकला यूज केलंय पण हे पार्किन्सन्स मध्ये पण ऑलरेडी केलेलं आहे. Now we'll do a crash course on what is stress आणि त्याच्यावर आपण काय काय म्हणजे उपाय सोपे सोपे उपाय आपण डिस्कस करू जे विच वी कॅन यूज फॉर द केअरगिव्हर्स. त्याच्या पहिले विल डिस्कस व्हॉट इज माइंडफुलनेस. आता मी इंग्लिशची डेफिनेशन सांगते त्याची, पण इट इज सेल्फ एक्सप्लेनेटरी. सो माइंडफुलनेस इन्व्हॉल्व्स अवेअरनेस दॅट इमर्जेस ऑन paying attention on purpose on the present moment and non-judgmentally unfolding the experience moment by moment. So एक खूप छान रिसर्च केलेली आहे माइंडफुलनेस बद्दल ऑन द केअरगिव्हर्स ऑफ पीडी, ज्याच्यात अगेन 9 वीक्सचं इंटरव्हेन्शन केलं होतं. दर वीक मध्ये एक 50 मिनिट्सचं mindfulness training आणि lot of support आणि coping strategies were given for caregivers with Parkinson's disease. आणि after 9 weeks the researchers found that there was a reduction of stress of the caregivers. They were more healthier, they were more confident and they were more aware mindfully after the intervention. So आता आपण डिस्कस करूया व्हॉट इज स्ट्रेस. सो स्ट्रेस इज व्हेन perceived demands are greater than your perceived resources to meet those demands. आणि mindfulness reduces our perceived demands to what is actually demanding in that moment and grows our mind's resources to meet those demands. हे फक्त डेफिनेशन आहे. So as I said, mindfulness basically helps in reduction of stress. ह्याच्यात दिस इज जस्ट अ स्मॉल स्लाइड ऑन स्ट्रेस सायकल की जेव्हा तुम्ही स्ट्रेस मध्ये असता ऍज अ केअर गिव्हर, तुमचं फ्लाइट अँड फाईट रिस्पॉन्स हे खूप जास्त असतं. सो युअर बॉडी ॲड्रेनालिन इज व्हेरी हाय आणि त्यावेळेस इग्नोरिंग, डिनाईंग और डिस्ट्रॅक्टिंग आर सेल्फ फ्रॉम स्ट्रेस आर इफेक्टिव्ह फॉर शॉर्ट टर्म. म्हणजे आता काही लोक इफ दे आर इन स्ट्रेस दे विल जस्ट लाईक हा जाऊ दे काही म्हणजे डोंट थिंक अबाउट इट किंवा just forget about it किंवा टीव्ही चालू करतील किंवा विल जस्ट गो समवेअर, वॉक आउट, नॉट फेस दॅट सिच्युएशन. ऑल दीज थिंग्स आर इफेक्टिव्ह इन द शॉर्ट टर्म but they can be detrimental to the health of the caregivers and happiness in the long run. म्हणजे caregivers ना they can face heart diseases, they can face
blood pressure problems in their long term. So mindfulness practices for the caregivers can lower the levels of perceived stress, anxiety, depression. They can improve mood and improve overall sense of well-being. After going through this small 2 slides of stress, now we'll go through what exactly is mindfulness. Mindfulness म्हणजे हे practices मध्ये काय exactly करतात. So there are 5 ways of getting mindfulness. One is breath technique, which is I would say one of the most simplest but most effective. सो माइंडफुलनेस सराव करण्याचे मार्ग हे 5 आहेत जे मी लिहिलेत. आता वन ऑफ द टेक्निक विच वी कॉमनली यूज इन आर प्रॅक्टिस आणि जी इफेक्टिव्ह आहे ती आहे बॉक्स ब्रीदिंग. सो आपण बॉक्स ब्रीदिंगचा एक म्हणजे मी डेमो करते. सो बॉक्स ब्रीदिंग मध्ये कसं असतं, यू टेक इन एअर म्हणजे तुम्ही इनहेलेशन, यू टेक इन एअर फॉर 4 seconds, यू होल्ड फॉर 4 seconds, you breathe out for 4 seconds, and then you again hold for 4 seconds, and you focus on the number 4. So I think सगळे जण माझ्या बरोबर करू शकतात. So take a deep breath in, 4 3 2 1, hold the breath, 4 3 2 1, breathe out, 4 3 2 1, and then again hold, 4 3 2 1. दिस इज बेसिकली बॉक्स ब्रीदिंग. आता हे तुम्ही कुठल्याही पोझिशन मध्ये करू शकता. यू कॅन डू इट इन लाइंग डाऊन, यू कॅन डू इट इन स्टँडिंग, यू कॅन डू इट वाईल वॉकिंग, यू कॅन डू इट वाईल बीइंग इन द कार. सो इट्स अ व्हेरी सिम्पल अँड अ व्हेरी इफेक्टिव्ह वे. बरेच लोक ब्रीदिंग एक्सरसाइजेस ऑलरेडी करतात, पण we generally tell patients some of the effective techniques, and one of them is box breathing. I hope box breathing सगळ्यांना कळलंय. It's very simple. ह्याच्यात तुम्ही यू आर जस्ट फोकसिंग ऑन द नंबर्स. सो त्या 4 नंबरवर फोकस असल्यामुळे तुमचे लक्ष म्हणजे तुम्ही लक्ष केंद्रित त्याच्यावर करू शकता आणि मग काही गोष्टी विसरायला होतात. तुम्ही हे बसलेले असताना करू शकता, त्यामुळे तुमच्यावर ताण जेव्हा येत आहे ते तेव्हा करू शकतात. आणि देन यू कॅन प्रॅक्टिस इट वेन एव्हर यू वॉन्ट. द सेकंड वे इज गायडेड मेडिटेशन. तुम्ही हे 5 मिनिटं करू शकता किंवा 15 मिनिटं करू शकता. सो ह्याला मराठीत मार्गदर्शित ध्यान असं म्हणतात. सो तुम्ही ते किती वेळ करायचंय दॅट इज कम्प्लिटली इंडिव्हिज्युअलाइज. यू कॅन डू इट फॉर 5 minutes or 15 minutes. आणि झोप आणि तणावासाठी दिस इज अ व्हेरी इफेक्टिव्ह टेक्निक. इफ यू पुट इट ऑन गुगल गायडेड मेडिटेशन, तर तुम्हाला UCLA चे भरपूर व्हिडिओज दिसतील मार्गदर्शित ध्यानचे, and you can always take help of those videos to achieve this. Then the third technique is gentle stretching, जे तुम्ही परत 5 मिनिटं करू शकतात किंवा 50 मिनिटं करू शकता. वॉट एव्हर. योगा स्ट्रेचिंग, जे बरेच लोक योगा करतात. सो दॅट इज व्हेरी इफेक्टिव्ह वे ऑफ helping to reduce stress. One of the techniques that we tell, कोणी फोन करून विचारलं की आय एम हॅव्हिंग लॉट ऑफ स्ट्रेस आणि मला अँझायटी अटॅक आलाय अँड आय नीड टू गेट आउट ऑफ इट इमिजिएटली. सो आम्ही असं ते वन ऑफ द टेक्निक्स दॅट वी टेल इज यू जस्ट गेट आउट ऑफ द हाऊस आणि फोकस ऑन एनिथिंग वन पर्टिक्युलर कलर. जनरली वी से की रेड कलरवर फोकस करा. सो तुम्हाला रेड कलर चे शूज दिसले तर लुक एट देम. जस्ट काउंट हाऊ मेनी थिंग्स यू सॉ इन रेड वाईल टेकिंग अ वॉक आउटसाइड द हाऊस. सो ह्याच्यात पण यू आर फोकसिंग ऑन समथिंग विच इज टोटली डिफरंट, आणि मग देन यू आर ऑल्सो गोइंग फॉर अ वॉक अँड कमिंग इनसाइड. दॅट हेल्प्स इन रिड्युसिंग द स्ट्रेस. So this is one of the mindfulness technique that we generally tell a patient who or a caregiver who calls up saying मला anxiety attack आलाय and I really don't know how to get out of the bed आणि मला काहीच म्हणजे कळत नाही. So this is one of the thing that you generally tell them to do. It is one of the exercise which is effective. आता there are many people in this group who are into creativity. So that is a best and one of the most awesome techniques that can be used to reduce stress. मग ह्याच्यात तुम्ही मातीची भांडी बनवणं किंवा नोटबुक मध्ये डुडलिंग करणं
किंवा there are some members of this group who make a lot of I think flower preparations करतायत, कविता लिहिणं किंवा reading poetry आणि journaling, किंवा dear diary moments where you write down what are the whatever you went through throughout the day or throughout the 2 days. This is also one of the way to get out of stress. And the last is habit formation. The habit formation according to research takes 66 days. सो तुम्ही हे जे सगळे ब्रेथ टेक्निक, गायडेड मेडिटेशन किंवा जेंटल स्ट्रेचिंग किंवा क्रिएटिव्हिटी हे सगळं करता, त्याला टू फॉर्म अ हॅबिट ऑफ दिस विल टेक 66 days. आणि रिसर्च हॅज ऑल्सो प्रूव्हन that when you are associating this kind of things to a cue or a thing that you are already doing before, it will be more effective to stick to that. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल, I have a habit of drinking coffee at 8:30 in the morning, let's say. And that is one of the things that I do every day, no matter what. I am in stress, I am not in stress. I will drink coffee at 8:30 in the morning. So you associate that new technique like guided meditation, breath technique, you associate that with the coffee. So before having a cup of coffee, you will do 5 minutes or 15 minutes of the thing that you have decided after and after that you have the coffee. Or the other thing is तुम्ही टीव्ही बघता, सो मोस्ट ऑफ द पीपल वॉच सिरियल्स, त्याच्यामध्ये जे कमर्शियल्स येतात त्यावेळेस यू कॅन डू जेंटल स्ट्रेचिंग और यू कॅन डू सम स्टफ विच हेल्प्स रिडक्शन ऑफ स्ट्रेस. So this can actually stick the things that you have planned for yourself. So these are the ways to practice mindfulness. Ata the next is how do we help the caregivers to help the patients achieve activities of daily living. Ata he खूपच एक this is a very tricky thing and a tricky thing to do for a caregiver. म्हणजे पेशंट घरी आहे, त्याला कधी इंडिपेंडन्स द्यावा आणि कधी त्याला असिस्टन्स द्यावा, this is something which is very tricky for a caregiver to understand. Kadi kadi you can't it is important for the patient to do some things and it is important for the patient to get assistance to do some things. हे caregiver ला समजणं खूप essential असतं. Otherwise either the patient can go into depression की मला काहीच करता येत नाहीये, किंवा the caregiver will be like what is the use of doing all this because no one you are not getting anything. So that is why for a caregiver it is really important to understand environmental modifications कसे करायचे घरी, म्हणजे रग्स वगैरे सगळे प्रॉपरली ठेवलेले आहेत का, कॉर्ड्स जे असतात घरी ते एका बाजूला आहेत का, and all these things have to be taken care of so that the patient is able to perform, or the client or the person with Parkinson's should be able to perform some activities at home. फिजिओथेरपिस्टनी जी रेंज ऑफ मोशन आणि ताकदीचे व्यायाम जे शिकवलेले असतात ते केअरगिव्हर्सनी थोडे हॅलो सो दॅट हॅज टू बी टेकन बाय द केअरगिव्हर्स फॉर द पेशंट्स टू सम एक्सटेंट. लाईक आय एम नॉट सेइंग की पूर्ण दिवसच ते करत बसा, बट फॉर सम टाइम दिस कॅन बी डन. मग caregiver should also plan the day of the patient in such a way that there is energy conservation. म्हणजे सगळे मोठी मोठी कामं सकाळी करणं आणि मग नंतर छोटी छोटी कामं इव्हनिंग मध्ये करणं, ह्यामुळे एनर्जी कॉन्झर्व होते पेशंटची पण आणि केअरगिव्हरची पण, दोन्ही साइडून ह्या गोष्टी व्हायला पाहिजे. किंवा लेट्स से कुठल्या कार्यक्रमाला जायचंय किंवा कोणाच्या लग्नाला जायचंय, तर त्यावेळेस अ केअरगिव्हर इज सपोज टू असिस्ट द पेशंट लाईक इन ड्रेसिंग और सेफ ट्रान्सफर्स. पण त्याच्यात यू जस्ट प्रोव्हाइड असिस्टन्स ऍज अ केअरगिव्हर, यू डोंट डू द टास्क कम्प्लिटली but do it in the morning so that energy is conserved. Let's say if something is there in the evening, you plan out everything in the morning properly so that there is you can save a lot of energy in the evening. अशा गोष्टी caregivers नी केल्या पाहिजे. Then you can also involve rhythmic music. आता some patients like to do things without getting distracted by any sound. म्हणजे they are happy doing many things when there is lot of there is no sound around or there is no distraction. But some patients may get helped with rhythmic music.
लाईक बीट्स जो म्युझिक असतो तो समजा लावला तर दे आर एबल टू डू मेनी ऑफ द टास्क. सो दिस हॅज टू बी अंडरस्टूड by the caregiver ki with the help of, like, you can take help from any of the medical or the paramedical professional that you know, that what helps this patient, this person to gain to do more activities and all, and that way you can make arrangements at home ki let's say त्यांना he has to prepare for going for a function, but he needs to wear he or she has to wear clothes. So त्यावेळेस म्युझिक लावून ठेवणं with beats is something that can be done by the caregiver to help out the patients. Again, next thing is dressing. Ata you can keep हे सगळं I guess most of the people know, but still I'm repeating it. So dressing मध्ये keeping the clothes in one spot. The patients should be helped to sit on the firm chair and wear clothes. So there is support. म्हणजे बेडवर कपडे घालणं माइट गेट डिफिकल्ट बिकॉज मागे काही सपोर्ट नसतो. पण त्यांनी एक फर्म चेअर घेतली आणि त्याच्यावर बसून मग त्यांनी कपडे घातले स्वतःचे स्वतः. So that would be a little bit independence for the patient, as well as you as a caregiver are providing them an opportunity to do so by providing, firm chair, let them sit on that and then do it. So rather than just sitting on the bed आणि मी घालते सगळे कपडे, don't do that. So let them sit on a firm chair आणि support घेऊन मग कपडे घालू दे पेशंटला. There are occupational therapy मध्ये किंवा even lot of sites वर websites where there are many dressing devices that are easily accessible that you can get according to the need or with some advice for your patients so that they can do their activities independently. You as a caregiver can even provide them with cues to get energy in hands. जसं आपण हँड फ्लिक शिकलोय, हँड जोरजोराने झटकलं तर हातात शक्ती आल्यासारखी वाटते फॉर अ ब्रीफ पिरियड ऑफ टाइम. तर त्या काही गोष्टी तुम्ही तुमच्या पेशंटला सांगू शकता की ह्या करून तुम्ही ड्रेस घालण्याचा प्रयत्न करा किंवा लिहिण्याचा प्रयत्न करा किंवा काही ऍक्टिव्हिटीज करण्याचा प्रयत्न करा. सो दिस कॅन बी टोल्ड टू द पेशंट और कॅन बी रिपीटेड अगेन वेन एव्हर रिक्वायर्ड. मग किचन मध्ये इफ इट इज मेल और फीमेल डझंट मॅटर. किचन मध्ये यू कॅन यूज वेटेड युटेन्सिल्स, नॉन स्लिप प्लेट्स, स्ट्रॉज, अडॅप्टेड कप्स. इथे पण तुम्ही क्यूज देऊ शकता टू हँड झटकण्यासाठी टू डू सम ऍक्टिव्हिटीज. Some tools can be bought from some websites to conserve energy. आणि everyday items जे असतात म्हणजे भांडी वगैरे, they can be kept at the arm reach so they can be reached by the patient so they can help out in the kitchen. They can sit and do some work in the kitchen rather than absolutely not doing things. So help them out with sitting on the chair and doing something so they feel good, they feel positive, they feel that they are helping out with something and not absolutely not doing anything. अशी situation नाही आहे. So as a caregiver, this is very important, as I said in the first line, that to provide assistance and to provide independence, these things have to be understood very very intelligently by the caregiver. Now medication आणि symptom management मध्ये see there was one एक रिसर्च केली होती ज्याच्यात असं बघितलं होतं की क्रॉनिक इलनेसेस म्हणजे क्रॉनिक इलनेसेस कॅन बी एनी, पार्किन्सन्स म्हणा, स्ट्रोक म्हणा म्हणजे लकवा, पॅरालिसिस, त्याच्यात बरेचसे पेशंट्स मेडिकेशन्स घेतच नाही. लाईक फॉर एक्झाम्पल मल्टिपल स्क्लेरोसिस हा एक ब्रेन आणि स्पायनल कॉर्डचा आजार आहे ज्याच्यात असं बघितलं की आणि तो क्रॉनिक असल्यामुळे पेशंटना मेडिकेशनवर विश्वासच नसतो. दे डोंट टेक मेडिकेशन थिंकिंग दॅट इट इज नॉट हेल्पिंग. पण पार्किन्सन्स मध्ये जो रिसर्च झाला मेडिकेशन अडिहरन्सचा, त्याच्यात दे फाउंड आउट दॅट द पेशंट्स विथ पार्किन्सन्स डिड टेक मेडिकेशन्स बट दे जस्ट कुडंट रिमेंबर वेन इट हॅज टू बी टेकन. So adherence was never a problem with patients of Parkinson's, but त्यांना कधी कधी आठवत नाही की त्यावेळेस मेडिकेशन घ्यायचं आहे. So there are many apps that can be used to track down medications घेतलेले आहेत का नाही, आणि that can be used by multiple users. त्याच्यातलं एक आहे मेडिसेफ ऍप that can be used by the caregivers to track whether medications have been taken or not. मग you can help the patients using APDA symptom tracker app. म्हणजे आता मोस्टली डॉक्टरांची म्हणजे मेडिकल प्रोफेशनल, न्यूरोलॉजिस्टची, जनरल फिजिशियनची अपॉइंटमेंट 3 महिन्यानंतर असते, 6 महिन्यानंतर असते. सो
एव्हरी डे किंवा एव्हरी वीक मध्ये काही सिम्पटम चेंज असला तर तो तुम्हाला 3 ते 6 महिन्यानंतर आठवेल की कुठल्या दिवशी सुरू झालाय किंवा कुठल्या वीक मध्ये. इट्स नॉट पॉसिबल. So you can use the APDA symptom tracker app to, you know, track the symptoms. Then when you have the appointment, you can show it to the doctor ki, you know, this was my trajectory of symptoms and this was the care taken or care given. So that you don't have to worry about की अरे बापरे मला आठवणार का, मला काय सांगायचंय, कधी झालं, काय झालं, हे सगळं सांगण्यासाठी there are many apps that can be used by the caregivers as well as the patients. दोन्ही use करू शकतात. Now the next thing is ha topic actually is very is for everyone. It is not just for caregivers. It is healthy diet for healthy aging. All of us know. So healthy diet मध्ये there are antioxidants which we get through small red beans, wild blueberries, red apples, cranberries, blackberries, red kidney beans, strawberries, रसेट पोटॅटोज, पिकान्स, ह्याच्यातनं आपल्याला अँटीऑक्सिडंट्स जे मिळतात. इट इज अ पार्ट ऑफ मेडिटेरेनियन डॅश डाएट विच यू शुड नो, विच इज फॉर हेल्दी एजिंग. देन विटामिन डी इज ऑल्सो रिक्वायर्ड. आता दॅट ऍक्च्युअली वी गेट थ्रू सन ओनली, पण कधी कधी सनस्क्रीन लावल्यामुळे ते विटामिन डी अब्झॉर्ब होत नाही. सो दॅट हॅज टू बी समटाइम्स, यू नो, इट मे नॉट गेट अब्झॉर्ब थ्रू द स्किन. So vitamin D is required for healthy aging. Magnesium is very important for sleep and for gut health, for mood. And it is available. You can take help of your medical professional to to take how much magnesium to take for healthy aging. Current it boosts your serotonin and melatonin levels, which are required for happy mood, for good sleep. Carbohydrates are instant source of energy and of course they are needed for your healthy aging. आणि lots of water in any form, but lots of water. आता बरेचसे लोक, बरेचसे people with Parkinson say की मी बसून उठल्यावर मला suddenly चक्कर येते किंवा I feel like I'm falling down. That might be because of dehydration also. Your BP is not regulated. That can be because some fluid is not getting inside the body in the required amount. So water is also required for basically good health. Now this is a very tricky and a difficult topic. Planning for the future. This conversation is very difficult, but it has to be done. So we have to have planning to have hard conversation. It's okay, you can have it with the medical professional, or a paramedical professional can have it with the caregiver as well as the patient. Both of them should be there when these hard conversations are there. So you can a caregiver who has had a whole idea about what the disease process is and everything is, what they can do is they can just sit over lunch with the patient, and they are like, we need to talk about something. So lunch म्हटलं की there is a start point and there is an end point. It's not like whole day you are just talking about something आणि मग then getting stressed out आणि burnt out and a lot of mentally not helpful for the caregiver. So always have timed talks where you either talk over lunch or you talk over dinner, and it can be for 40 minutes, 45 minutes. You have a conversation with your patient, or a physiotherapist or occupational therapist or a medical professional can have a conversation with the patient as well as the caregiver regarding how do you plan for the future, how things are going to happen. This has to happen because it's really important part of helping the caregivers as well as the patient. And your important thing is what matters to you or what is the matter with you. या दोन्ही sentence मध्ये भरपूर फरक आहे, so that has to be understood. Now, to all the caregivers who are attending this session or who are out there, you should always pat your back and say, "I'm a phenomenal care partner. You are all amazing people." And take some time every day to list out what are your good and awesome attributes. And you don't not trust yourself. You are always an awesome care partner, because without you it's really difficult to go for anyone who is with a chronic illness. So always take that time out. And I think that's it. This was the whole thing about caregiving and improving their quality of life.
आय थिंक इफ जे कोणी ह्या ग्रुपमध्ये आता झूम मीटिंग अटेंड करतायत हु आर केअर गिवर्स, दे कॅन शेअर देअर एक्सपिरियन्सेस ॲज टू हाऊ दे इम्प्रूव्ह देअर वेलबिंग और देअर क्वालिटी ऑफ लाईफ सो दॅट एव्हरीवन एल्स गेट्स हेल्प थ्रू दिस. हॅलो. हॅलो. हा. हा, कोणी बोलणार आहे का या विषयावरती? शेअर करा ना, म्हणजे दैनंदिन तुमचं सगळं हे आणि काय जे कसं काय तुम्ही याला केअर गिव्हर तर आहेत आपल्याकडे बरेचसे सभेला आलेले. शेअर करा, ते जास्त छान वाटेल. प्रश्न तर विचाराच. तुम्ही तुमच्या द वे यू रिमूव्ह युअर बर्नआउट और फटीग in your daily activities, what are some of the ways you can share it with other people? आता मी mindfulness techniques बद्दल डिस्कस केलं होतं. which are some of the things that you already use in your daily life to help yourself out? हे तुम्ही डिस्कस करू शकता. आय थिंक मोस्ट बऱ्याचशा गोष्टी पीपल आर ऑलरेडी डुईंग, पण त्याला एक फॉर्मल नाव असं दिलं नसेल गेलं की माइंडफुलनेस म्हणतात ह्याला. मे बी दॅट माइट बी द केस, बट आय हॅव ऑल्सो सीन पीपल गेटिंग रिअली बर्न्ट आउट. आणि मग ते म्हणजे दे रिअली डोंट स्लीप बिकॉज ऑफ दॅट बर्नआउट आणि फटीग आणि बरंच काय काय होतं. सो that is why actually this topic came into my mind ki he thoda sa maybe we can discuss. Maybe 50% of people may be already knowing ki काय करायचं, and other 50% may need help असं. बात करायची म्हणून बोलते, म्हणजे कोणी इतर बोलायला लागतील. प्रत्येकाकडे काहीतरी सांगायला असेल. पण पहिल्यांदा मी एक नमूद करते की हा केअर गिव्हर्स मंथ आहे. हे योगायोगाने आणि आपला विषय केअर गिव्हर साठीचा निघालेला आहे, तर ते छान वाटतंय. म्हणून माझ्या बाबतीत मी जे काही केलं ते म्हणजे मी बऱ्याच वेळा लिहिलेलं आहे, पण सांगते की सुरुवात करायला म्हणून मी केवळ हे सांगते. तर डान्स क्लास होता, तो सुद्धा त्यांच्या बरोबर करायची मी, त्यामुळे त्यांना हा त्याच्यात रिलीफ असायचाच. आणि मलाही ते करताना मी पूर्ण मी केअरटेकर आहे हे विसरलं जायचं. आणि हे माइंडफुल मेडिटेशन आहे ना, हे पण बऱ्याच वेळेला मी स्वतः करायची. नंतर मेडिटेशन, प्राणायाम वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर अगदी स्वतंत्रपणेच करायला पाहिजे असं नाही. मी त्यांच्याबरोबर केल्यामुळे सुद्धा मला त्याच्यातनं तो रिलीफ मिळायचा. आणि तर अशा काही काही गोष्टी तुम्ही इतर लोकांच्या त्या आपल्याला स्वतंत्र वेळ न देताच म्हणजे सुद्धा त्यांच्यावर काम करता करता स्वतः रिलीफ मिळवू शकता असं मला वाटतं. गाण्याचा क्लास शिवाय माझा असायचा, तो माझ्या घरीच असायचा, त्यामुळे मला त्यांच्यावर नकळत लक्ष पण राहायचं आणि मला पण रिलीफ मिळायचा. पण म्हणणं माझ्यावर थोडं वेगळं आहे म्हणून मी थोडस हे घाबरत सांगते की मी फार त्यांच्यात गुंतत होते असं तुम्ही म्हणलं होतं मला, म्हणून मी जरा हे घाबरत सांगितलं सगळं. नाही ठीक आहे. एक वन ऑफ द पेशंट हुम आय नो, त्यांच्या केअर गिव्हर कविता लिहित होत्या, म्हणजे बिकॉज टू रिलीव्ह द स्ट्रेस वेन ही वॉज फेसिंग, म्हणजे ऑफकोर्स त्यांची इलनेस अशी होती जी क्रॉनिक होती, बट इट वॉज गोइंग टू रिकवर. But she could only survive that shock or that trauma because she was writing poems when he was going through rehab and all these things. She was writing poems. She was doing काय म्हणतात त्याला, क्लास ऑफ गाण्याचा क्लास आणि पोएम्स. मेनली शी रोट पोएम्स आणि ते नंतर त्यांनी पब्लिश सुद्धा केलं. सो वन्स ही गॉट आउट. सो म्हणजे दीज आर द वेज विच क्रिएटिव्हिटी जे आपण डिस्कस करत होतो. आता मी पार्किन्सनवरच लिहिलं तरी सुद्धा मला ते लोकांना आनंद मिळतो म्हणून मला आनंद मिळणं हे माझ्यासाठी सुद्धा तसं हेच आहे उपयुक्त. आमचे बरेच पेशंट आहेत. कोणी बोलताय का? आणि this caregiving role can be rewarding for some people. It can be म्हणजे this can be the most rewarding thing that you do in your whole life असंही असू शकतं for some caregivers.
helping out a person with having problems can be one of the most rewarding things that you have done in your entire life, असंही असू शकतं for some people. So it is very very crucial and very important for these people. म्हणजे that role is only very important. आता आणि क्षमाताई it can वळसंकर make तुम्ही म्हटलं ना, तसं ते आमच्याकडे डॉक्टर क्षमाताई वळसंकर त्या अॅनेस्थेसिस्ट असून त्या होत्या तेव्हा वेळ मिळाला नाही, पण आता त्या रिटायर याच्यामध्ये खूप उत्तम कविता करतात आणि तो त्यांच्यासाठी हे असतो म्हणजे एक वेगळा विसावा. आणि असे बरेच केअरटेकर करतायत त्याची काळजी कशी घेतली ते खरं तर, त्याच्यात पण You बोला can do ना. that. हं. मी बोलू का? Because as I said, most of the people must be already doing a lot of things, but there is a group of population ज्यांना starting मध्ये जसं मी म्हटलं की there is a group of population who may not really get an idea की हे कसं करायचं. So for them there can be survey taken की तुम्हाला कशाबद्दल एक्झॅक्टली एज्युकेशन हवं, जे आपण स्टार्टिंग मध्ये डिस्कस केलं होतं. जसं मी म्हटलं व्हॉट्सअपवर आजकाल ते पोल सिस्टम असतं वेर यू कॅन जस्ट आस्क द केअर गिव्हर, जो एक ग्रुप आहे त्याच्यात तुम्ही विचारू शकता व्हॉट काइंड ऑफ एज्युकेशन डू यू नीड, आणि मग त्या पोल प्रमाणे यू कॅन डिसाइड टॉपिक्स की कोणी बरेचसे केअरटेकर आमचे ग्रुपवर टाकत सोडवत असतात ना, त्याच्यामध्ये रिलीफ मिळतो. कोडी हो. सोडवण्यात खूप वेळ जातो, एक बुद्धीला पण हे होतं. असे बरेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सोडवणारे केअरटेकर आहेत की जे येस सोडवतात. येस नाही, रिगार्डिंग द मी डिझीज आय एम सेइंग, समजा म्हणजे कोणाला ट्रेनिंग हवी असेल किंवा एज्युकेशन हवं असेल ऍज टू हाऊ टू गो अबाउट स्टेइंग ॲट होम विथ पेशंट हॅव्हिंग प्रॉब्लेम्स, तर त्या हिशोबाने म्हणजे त्या डिझीजच्या हिशोबाने कोणाला एज्युकेशन किंवा ट्रेनिंग हवी असेल तर त्याप्रमाणे यू कॅन टेक अ पोल सिस्टम. यू कॅन आस्क क्वेश्चन्स की कशाबद्दल ट्रेनिंग हवी आहे. डू यू वॉन्ट अ ट्रेनिंग ऑन पेशंट पडला घरी तर त्याला कसं उचलून बेडवर ट्रान्सफर करायचं, किंवा हाऊ डू यू ट्रान्सफर देम गेटिंग आउट ऑफ द कार, हाऊ डू यू ट्रान्सफर देम फ्रॉम वन प्लेस टू अनदर. सो अशा सगळ्या गोष्टींवर एज्युकेशन बऱ्याचशा केअर गिव्हर्सना हवा असतो, किंवा दे मे नॉट नीड इट, इट ऑल डिपेंड्स, पण दॅट कॅन बी आस्क्ड एज अ क्वेश्चन अँड कलेक्टिव्हली दॅट कॅन बी हेल्प्ड आउट. अशा वेळी तुम्ही हेल्प आउट करू शकता, लाईक फॉर इन द ग्रुप स्पेसिफिकली. याला जोडून आपण एखादं मला असं वर्कशॉप घेऊया. विचारायचंय, एका स्लाइड मध्ये तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक्स सांगितलं होतं, म्हणजे करंट बेस्ड प्रॅक्टिसेसच्या त्या स्लाइड मध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक्स म्हणजे केअर गिव्हरला काय काय माहिती पाहिजे असा जो एक लिस्ट आउट केलं होतं तुम्ही, हो त्याच्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक्स होतं. तर म्हणजे बरोबर. आता तुम्ही जे ट्रेनिंग म्हणता ते इट कुड रिलेट विथ दिस पॉइंट असं तुम्हाला हो वाटतंय? हो तेच मी म्हटलं की आता मी जे सांगितलं की एक ग्रुप असतो ना केअर गिव्हर्सचा, सो यू कॅन drop a question in that group, and once a week a person, of course every day it may not be possible to answer the question, but once a week 1 hour can be given, आणि त्या hour मध्ये whatever questions have been come from the caregivers side, म्हणजे मला घरी मला काय अडॅप्टेशन करायचं आहे ह्यांच्या कंडिशन प्रमाणे, असे काही क्वेश्चन्स येतील थ्रू आउट द ग्रुप, थ्रू आउट द वीक, आणि मग त्या क्वेश्चन्सचा आन्सर कॅन बी अड्रेस्ड इन 1 hour, 10-15 मिनिटं अशी देऊन, सो दॅट एव्हरी वन गेट्स रिलीफ. नाहीतर इट विल बिकम लाईक अरे आता हे आलंय, आता तो क्वेश्चन आलाय, सो इट कॅन बी पूल्ड, आणि मग 1 hour can be given by any of the person who is interested to help out the caregivers. It can be any professional or any person who has known this process or this disease from a long time, can help out giving answers to that questions आणि helping out the caregivers. This can be done once a week. once a weekच लागतं ह्याला फक्त, आणि 1 तासच वेळ लागतो, जास्त पण नाही लागत ऍक्च्युली. आणि दुसरं मला एक असं विचारायचंय की आपण केअर गिव्हरचे समजा 2 प्रकार केले. एक अनेक घरात पेड केअर गिव्हर असतो, करेक्ट, आणि पॅरलल स्पाऊस किंवा क्लोज बरोबर. रिलेटिव्ह पण सुपरविजन आणि केअर राईट गिव्हरचं काम करत असतात. राईट तर या दोघांनाही स्ट्रेस तसा असतोच ना. बरोबर. तर ही केअर गिव्हर्सची एक टीम म्हणूया आपण, द पेड केअर गिव्हर अँड द स्पाऊस ऑर द रिलेटिव्ह.
ह्या दोघांनी मिळून सगळ्याचा एकत्रित विचार आणि हे केलं पाहिजे. म्हणजे आपण बरोबर ऍड्रेस करताना सुद्धा हे दोन्ही ग्रुप करेक्ट. म्हणजे ऍटलिस्ट इंडियामध्ये तरी सिन्स देर आर पेड केअर गिव्हर्स अवेलेबल आणि होऊ शकतात अवेलेबल, इझिली अवेलेबल आहेत आणि नॉट व्हेरी डिफिकल्ट ऑल्सो टू गेट. सो त्यांनाही तेवढीच ट्रेनिंगची गरज असते आणि तेवढंच अंडरस्टँडिंगची गरज असते. द वे वी आर टॉकिंग अबाउट स्पाउस ऑर अ व्हेरी लव्ड वन हु इज विलिंग टू टेक केअर ऑफ द पेशंट. तुम्ही आज एक खूप छान मुद्दा मांडलात की केअर गिव्हरनी हे एक प्रकारे आपण सेवा करतोय, हे आपल्याला मिळालेली अपॉर्च्युनिटी आहे आणि ते रिवॉर्ड आहे आपल्यासाठी, असं मानलं तर खूप भार हलका होतो. Oh, it is really, for some people, it might be really one of the most rewarding things that they have done in their it should be taken in that way. ते भरपूर फरक पडतो त्याच्यानी. Of course, it is easier said than done, पण म्हणजे it can be incorporated असं म्हणणं आहे. याशिवाय आणखीन एक त्यांनी छान मुद्दा मांडलाय तुम्ही की पेशंटला तुम्ही इंडिपेंडंट ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या मदतीने त्यांना अवलंबित्व त्यांचं कमी करायचं आहे. हे खूप छान मुद्दा मांडलेला आहे की केअर गिव्हरनी फक्त मदत करायची आहे आणि पेशंटला आपल्यावरती अवलंबून ठेवायचं नाही, डिपेंडंट ठेवायचं नाही. हे खूप छान तुम्ही मांडलं, ते बरं वाटलं. हो, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट कारण सिन्स वी हॅव पेड केअर गिव्हर्स, सो काय होतं, देर आर टू साइड्स टू इट. इफ वी हॅव पेड केअर गिव्हर्स, so one person who may not be trained and who is just come as a caregiving person. आता मी जो सिनारिओ बघतीये त्याबद्दल मी सांगते. So there are these paid caregivers who don't understand that what can be done by the patient and what should they give assistance in. कधी कधी सगळंच काम ते करतात आणि मग patient is not doing anything. That is also not correct. So that is a very thin line to understand. So त्यांचं पण ट्रेनिंग हे थोडंफार whatever is possible in your possible language, in whatever sweet language you can talk to them, tell them that this needs to be done by the patient आणि हे तुम्ही करायला पाहिजे, ह्याला तुम्ही असिस्टन्स द्या. सो दिस टेक्स टाइम. दॅट्स वाय रिसर्चनी 9 weeks असे दिलेले आहेत. व्हेरी यू if a person comes to you. So it's very important in India. कारण म्हणजे जे सिनारिओ आम्ही बघतो, मोस्ट ऑफ द टाइम्स द केअर गिव्हर्स, द पेड केअर गिव्हर्स आर डुईंग एव्हरीथिंग, लिटरली एव्हरीथिंग, आणि द पेशंट may not understand or may not be equipped enough to understand की मी काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. आणि मग ते दे लूज देअर इंडिपेंडन्स आणि मग देन दॅट कॅन लीड टू लॉट ऑफ डिप्रेशन की मला काहीच नाहीये करायला किंवा नो ऑल दीज थिंग्स. सो त्या पेड केअर ट्रेनिंग इंडिपेंडन्सीमुळे पेशंटला खूप बरं वाटेल. डेफिनेटली पेड केअर गिव्हर्सना ट्रेनिंग तसं पाहिलं तर काहीच नसतं. जे आपण ब्युरोमध्ये जे अपॉइंट करतो. सो ट्रू. यू विल जस्ट गेट एखाद तुम्हाला कोणीतरी असा एक केअर गिव्हर मिळेल हु इज पेड, हु इज रिअली व्हेरी स्मार्ट, आणि हो, अदरवाइज इट इज extremely difficult to make them understand what is your role when it comes to helping the patients. असं मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर्वसाधारणपणे आपण पाहतो की केअर गिव्हर्स आणि ज्यांना आजार आहे ते बऱ्यापैकी ऍडजस्टमेंट करतात, एकमेकांना मदत करतात आणि सगळं व्यवस्थित असतं. पण जेव्हा समाजाशी संपर्क येतो तेव्हा बरेचदा अनेक प्रकारच्या नकारात्मकतेला आपल्याला तोंड द्यावं लागतं. कारण एक तर समाजाला त्या आजाराबद्दल काही माहित नसतं, किंवा दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे काही स्टिरिओटाइप्स असतात की त्या तऱ्हेने त्यांचे रिस्पॉन्सेस येतात. आणि पार्किन्सन सारख्या आजारात असं दिसून आलंय की बरेचदा माणसं, खूप ऍक्टिव्ह असणारी माणसं पार्किन्सन झाल्यानंतर आपल्या कोशात जातात,
आणि ते असं विचार करायला लागतात की आपल्याने आता पूर्वीसारखं काही होणार नाहीये, आणि त्याचं त्यांना डिप्रेशन येतं. आणि ह्या डिप्रेशन मुळे आणि ह्या डिप्रेशन मध्ये समाजातल्या घटकांचा नकारात्मक खूप प्रभाव पडत असतो त्यांच्या वागणुकीचा ह्या आजारी आणि इवन केअर गिव्हर्सच्याही संदर्भात. तर हेही मला एन्व्हायरमेंटल फॅक्टर्सच वाटतात. तर ह्याबद्दल काय करताय, ह्याबद्दल तुमचे काय विचार? जसं मी एक रिसर्च मांडली होती ज्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की देर इज अ लॅक ऑफ कम्युनिटी वेलनेस प्रोग्राम्स टू मेक पीपल अवेअर अबाउट द डिझीज. सो ह्याच्यात खूप स्कोप आहे. दॅट्स वाय ऍक्च्युली दिस टॉपिक केम अप. दॅट वॉज अनदर रिझन दॅट दिस टॉपिक केम अप की देर इज अ लॉट ऑफ स्कोप फॉर कम्युनिटी वेलनेस प्रोग्राम्स किंवा कम्युनिटी प्रोग्राम्स ज्याच्यात फिजिओथेरपिस्ट अँड लॉट ऑफ मेडिकल प्रोफेशनल्स कॅन कम टुगेदर टू मेक पीपल अवेअर अबाउट the disease. A lot of people are already doing it. These support groups which are formed, they are already trying to spread a lot of awareness. But it is still less because the population is more. 140 crores is not an easy thing. So, सगळ्यांपर्यंत पोचायला वेळ लागणार आहे. It will take a lot of efforts. But these programs can be undertaken every quarterly किंवा every 6 monthly or in community. जसं आता सगळ्यांची एक कम्युनिटी असते, देर आर सम मंडळ असतात, हेन तेन. यू कॅन शेअर टॉक, शो देम लॉट ऑफ थिंग्स, टॉक टू देम अबाउट इट ह्या मंडळमध्ये, रादर दॅन हॅव्हिंग रॅन्डम डिस्कशन्स. these are some of the ways ज्याच्याने अवेअरनेस वाढून acceptance about this condition and acceptance about these people can be increased. It will take a lot of time because we have a big population, but already people are doing it. मला ह्याच्याबद्दल वाटतं की प्रत्येकाने आपापल्या भोवतीचं पर्यावरण, म्हणजे माझ्या बाबतीत तरी मी हे केलं होतं. म्हणजे आमचा हास्य क्लब असेल की जिथं जिथं हे जातात तिथं ते त्यांची सगळी मी वेळोवेळी माहिती सांगायची की त्यांना कधीही केविलवाणेपणाने कोणी व्हावं लागलं नाही. ते कॉन्फिडेंटली, म्हणजे त्या लोकांना ते म्हणायचे उतरताना मला नका हात करू, तेव्हा मी त्यांना समजावायची. किंवा त्यामुळे त्यांना माझ्या भोवतीचं म्हणजे पर्यावरण त्यांच्या भोवतीचं होतं ना, ते मी एज्युकेट केलं होतं असं मला वाटतं. आणि त्यामुळे ते खूप छान त्या समाजामध्ये राहू शकले आणि रिस्पेक्टफुली लोक बघत होते. त्यामुळे त्यांना कुठेही जाताना, म्हणजे आम्ही लग्नाला जायचो, ते पुढे पुढे वाकलेले होते तरी सुद्धा फोटो काढायला आदराने त्यांना बोलवायचे. त्यावेळेला ते कौतुकाने जायचे. म्हणजे त्याची कुठलीही लाज वाटणं किंवा आपण कसं बाहेर पडू असं वाटणं असं झालं नाही. त्यामुळे माझ्या भोवतीच फक्त मी ते करू शकले. तर प्रत्येक पेशंटने जरा ठामपणे सांगून, प्रत्येक वेळी कोणी म्हणलं ना की काय हवं असं तुम्ही काही, म्हणजे आता एखादी ते डिश मध्ये ते घेऊ इच्छितात आपल्याला हातात, मी हे करू शकतो, कॉन्फिडन्स आहे. इतर म्हणतात अहो तुम्ही द्या ना त्यांना, धरा ना. लग्नाच्या तिथं बुफेला सांगायचे, पण मी त्यांना समजावून सांगायची नाही. आपण न कंटाळता जरा त्या लोकांना कदाचित बोर सुद्धा होईल, पण आपण सांगायला पाहिजे, कारण आपल्या पेशंटची आपल्याला परवा असते आणि त्यातनं होतात लोक एज्युकेट होतात, असं माझा व्यक्तिगत अनुभव. No, पण it's थोडं a आपण very strong राहून ते very करायला strong पाहिजे. message given by the patient's caregiver when they decide की पेशंटला इंडिपेंडेंट कसं ठेवायचं. So it's a very strong message given by the patient's caregiver themselves when they allow the person to do things and give assistance when only and when needed. जेव्हा माहिती असतं की तिथे असिस्टन्स देण्याची गरज आहे, only that time. अंजली भिडे, अंजली भिडे बोलतीये. ओके. याच्यावर मी पण असाच उपाय केला की आमचा एक ग्रुप आहे गाण्याचा. तर म्हणजे तो भिड्यांच्या त्यांच्या सायकलचे काही मित्र आहेत, तर त्यांचा असा ग्रुप आहे आमचा गाण्याचा. आम्ही दर महिन्याला वगैरे भेटतो. तर ज्यावेळी आम्ही गाणी आमची सुरू करतो त्यावेळेस भिड्यांना आम्ही काहीतरी 2 मिनिटं बोलायला सांगतो किंवा श्लोक म्हणायला सांगतो. म्हणजे त्यांनी सुरू केल्याशिवाय आम्ही कार्यक्रमच सुरू करत नाही. आणि हे त्या ग्रुपमधल्या लोकांना माहिती आहे. आणि केव्हाही बायकोचं कोणी ऐकत नाही, कुठलाही नवरा. पण ही जी लोक आहेत ती त्यांना फोन करून सांगतात किंवा व्हॉट्सअपवर मेसेज देतात की आपला प्रोग्राम आहे आणि तुम्ही काहीतरी याच्यावर केलंच पाहिजे. म्हणजे तुमच्या ट्रीटमधले अनुभव सांगा किंवा 2 ओळी गाण्याचे म्हणा, श्लोक म्हणा. आणि त्यामुळे त्यांना मग ते म्हणावंच लागतं आणि मग ते घरी त्याची प्रॅक्टिस करून थोडंसं म्हणू शकतात. तर अशा दृष्टीने हा ग्रुपचा खूप उपयोग होतो.
तसंच आपल्या रिलेटिव्ह मध्ये सुद्धा जसं शोभनाताई म्हणाल्या की लग्नाला गेलं किंवा तरी सुद्धा सगळी जण खूप सांभाळून घेतात, ज्यांना माहिती आहे, दिसतं आणि समोर डोळ्याला. तर असे सपोर्ट ग्रुप आपले वेगवेगळे असायला पाहिजेत. प्रत्येकाने आपल्या भोवती हे जर केले तर खूप त्याचा फरक पडू शकतो. हॅलो, मी बोलू? हा, हॅलो, बोलू का? हो हो, बोला ना. हा हा, माझे मिस्टर झालं होतं आता 2 वर्ष झाले त्यांना जाऊन. पण माझ्याकडचा केअर टेकर नेपाळचा होता, राहायलाच होता. तो काय त्यांच्यापुरतं करायचा आणि सतत बसलेला असायचा मोबाईलवर काहीतरी. पण नंतर काय झालं, कोरोनाचा काळ सुरू झाला, त्याचा डबा येणं बंद झालं, खाणं पिणं सगळं, आणि रस्त्यात हे पण जाणं येणं फिरणं पण हळूहळू बंद होणार होतं सगळं. तर मी त्याला सुचवलं, हे बघ, तू 4 भिंतीत आता सुरक्षित आहे, निर्णय शेवटी तुला घ्यायचा आहे, पण तू घरात पण सगळं केलीस मदत, अगदी कपडे, स्वयंपाकात मदत, केरवारे काढणं, सगळं सगळं, तर म्हटलं तू इथं राहू शकशील. कारण मी किती तुझा स्वयंपाक किंवा काय करणार ना. म्हटलं शेवटी निर्णय तू घे, नाही तर तू जाऊ शकतोस तुझ्या घरी. म्हटलं असं काही नाहीये, पण ठरव. म्हटलं काय, मस्त 4 भिंतीत सुरक्षित आहे, खायला प्यायला मिळेल, फक्त स्वतः कष्ट करायची तयारी पाहिजे, मी मदत करीन. आणि मग तो हो म्हणला, मस्त राहिला, माझंही टेन्शन गेलं, त्याचंही गेलं, छान आम्ही राहिलो. ते असं केअरटेकरनी मदत केली आम्हाला अशी मस्त. ओके. अजून झाले कोणाला काही असतील बोलायचं? प्रश्न तर आता. हा, हा, कोणी नाही बोलणार आहे का किंवा अजूनही? साधना. हा, तेच नाही, म्हटलं. आता समारोपाकडे यायला हरकत नाही साधना. हो, हा, म्हणूनच म्हटलं. आता आभार मानायचं गोड काम मी करते आहे. ते असं की एक जवळजवळ तासभर झाला पूनमताईंनी आपल्याला छान मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे प्रथमतः पूनमताईंचे आभार. त्यांच्या बिझी शेड्यूल मधून त्यांनी आपल्यासाठी एवढा वेळ काढला, याच्याबद्दल त्यांचे खरोखरीच आभार मानायचे आहेत. कारण त्या इतक्या बिझी असतात की मी अनेक वेळा बघितलं की त्यांना जेवायला सुद्धा वेळेवरती मिळायला जायला होत नाही, पण त्याच्यातनं त्यांनी वेळ काढला. खरोखरीच त्यांचे मनापासून आभार. आता दुसरे म्हणजे श्यामलाताई आणि शोभनाताईंचे आभार. त्यांचे आभार कसे मानायचे हेच कळत नाही. एका छान वटवृक्षाच्या छायेत आपण आहोत हे असं नक्की जाणवतं. त्यामुळे त्यांचे वेगळे आभार मी मानत नाही. आणि आता माझ्या पुरतं बोलायचं झालं तर माझ्यासारख्या अननुभवी व्यक्तीला आज त्यांनी संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यापेक्षा मी त्यांच्या ऋणात राहणंच पसंत करेन. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मला मृदुलाताईंचं सहकार्य, मी ही जबाबदारी पार पाडू शकले, हे सगळ्यात महत्वाचं. आणि या सर्व कार्यक्रमाची तांत्रिक जबाबदारी आपले अतुलजी नेहमीच सांभाळतात, म्हणून त्यांचे विशेष आभार. मला वाटतं आता आपण थांबायला हरकत नाही, नाही का? धन्यवाद. धन्यवाद. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ